या देशाचे तरुण नेते आणि आमचे मार्गदर्शक माननीय शरद पवार. आपल्याला ज्यांना निवडून द्यायचं आहे ते आपले भावी मंत्री अनंतराव गीते. माझे दुसरे मार्गदर्शक माझ्या वडिलांचे मित्र सुभाष देसाई. नाना सावंत ज्यांचं ओजस्वी भाषण तुम्ही ऐकलं त्या माझ्या ताई आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ. मला बोलण्यासारखं काही या दोन्ही तिन्ही वक्त्यानिकट ठेवलेच नाही. जे माझ्या मनात होतं ते आणि तुमच्या मनात होतं ते सगळे त्यांनी बोलून टाकलेलं आहे. आणि म्हणून ही लढाई वेगळी आहे. ही लढाई पवारसाहेब आम्ही 2 तास या ठिकाणी गाडीमध्ये बोलत आलो. ही लढाई मला 77 निवडणुकीची वाटते. ही लढाई आणीबाणीनंतर झालेल्या निवडणुका आणि त्या निवडणुका झाल्यानंतर इंदिरा गांधींना झाला पश्चाताप आणि त्या पश्चातापानंतर त्यांनी सगळा हिंदुस्थान फिरून काढला आणि 17 महिन्यातच पुन्हा चिकमंगळूरला त्यांनी खासदारकी मिळवली आणि पुन्हा 80 साली पुन्हा त्या या ठिकाणी पंतप्रधान झाला. चूक कबूल करणं हे सर्वात महत्वाचं आहे आणि ते काम त्यांनी केलं. आणि म्हणून हे लोक म्हणतात तुम्ही काय केलं काँग्रेसवाल्यांना सांगता येत नाहीये. ही 3-3 बलिदान त्यांनी दिलेली आहे ज्या घराण्याने ही काँग्रेस आहे. इंदिरा गांधी 2 त्यांची मुलं गेली अनेक वेळा संसार त्यांचा पूर्ण उद्ध्वस्त झाला आणि म्हणून काय केलं. मी जास्त बोलणार नाही पण 4-5 गोष्टीची आठवण करून देतो. परवा टीव्ही बघितला मागचा टीव्हीवाल्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस शरद पवार बद्दल काय बोलले. ज्या वेळेला पद्मभूषण यांना किताब मिळाला तेव्हा दोन्ही हाऊसचे एकत्र असे अभिनंदनाचे ठराव झाले. अनेक गोष्टी त्यावेळेला इंदिरा ह्या देवेंद्र फडणवीस सांगितल्या जवळ 1 तास त्यांनी भाषण सभागृहात केलं होतं. पण माझ्या दृष्टीने एक महत्वाचं आहे या देशातला शेतकरी जगला पाहिजे या देशातल्या शेतकऱ्याचा उद्धार झाला पाहिजे. पण कृषी मंत्री म्हणून ज्यांनी काम ऐतिहासिक केलेलं आहे आणि या देशाला अन्नधान्य एकदम एवढं उत्पादन केलं की ते आपल्याला एक्सपोर्ट करावं लागलं हे वाक्य माझं नाहीये ताई हे देवेंद्र फडणवीस सांगतो. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या मला वेळ कमी आहे परंतु पवार साहेब कोण याची बरोबरी हे कधी करू शकत नाही. आज यांचं वय 85 चालू आहे. त्यांनी 50 सभेचा टार्गेट ठेवलेला आहे. या निवडणुकीमध्ये 50 सभा घेण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. रोज 3 मी 10 सभा झाल्याचं कंटाळतो. आणि पवार साहेब आमच्याकडनं आम्ही तुम्हाला गाडीमध्ये पण बोललो तुमच्याकडनं मी जाहीरित्या मागणी करतो या गद्दाराला तुम्ही शिकार मोठं केलं नको तेवढं त्याचं पोट भरून दिलेला. पण आजचा पेपर वाचल्यानंतर मी जल्दीजल झालो. अजित पवार बोलायला लागले की मी निवडणूक झाल्यानंतर सांगतो. साहेब निवडणूक झाल्यानंतर यांची एकही सीट येत नाही तुमचे पाय धरायला येतील
ते धरून द्यायचं आम्हाला इथं नाही करायचे शब्द द्या. ही त्यांची एकही सीट येत नाहीये. प्रचंड मतानं आघाडीच्या सीट या देशामध्ये येतात, पण जे गद्दार झालेत त्यांच्या कोणी एक खासदार या ठिकाणी महाराष्ट्राची जनता करून देणार नाही. आणि म्हणून आले रडतील, डोळे फुटतील, पाय पण चाटतील, हे मी आंदोलले म्हणून सांगतो. पण याला कधी तुमच्या दारात उभं करू नका. हीच आहे आम्हाला रायगडकरांना शब्द द्या, तुमच्यासाठी आम्ही काही करू आणि किती मत देऊ. काय चुकीचं बोलतोय का? आणि म्हणून या ठिकाणी वेगळी भूमिका घेऊन ही निवडणूक आपण लढवतोय. ही निवडणूक लढवत असताना काही मतभेद जरूर आहेत आमचे मतभेद. आम्ही ज्या 28 पार्ट्या या पक्ष एकत्र आले त्याच्यामध्ये मतभेद जरूर आहे, पण देश वाचवायचा असेल ते मतभेद बाजूला ठेवून या देशाचं आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी आम्ही आज एकत्र झालेलो आहोत. ही जागा मी काय निवडली, नितेन साहेबांबरोबर चर्चा केली. आज हनुमान जयंती आहे आणि पवार साहेबांची डायरी सगळी फुल आहे. रानडेचा फोन आलो, साहेब बोलायला मागतात. मी 23 तारीख ते देत आहे, काय विचार करायचा? सर्व जिल्ह्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या सर्व पक्षाशी आम्ही चर्चा केली. हनुमान जयंती असली तरी या ठिकाणी आपण जाऊ आणि मोरब्यात मिटिंग घेऊ. मोरबा माझा आवडता आहे. इथला गरीब माणूस पाहिजे पवार साहेब हा माझा आहे, माझ्या वडिलांचा होता. जो कष्ट करतो जो गरीब आहे, आणि आज पण आम्ही या ठिकाणी आलो आणि सातत्याने आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मोरबेकरांना मी सांगतो आज आम्ही इथे आलेलो आहोत, आणि मोरबेच्या आजूबाजूच्या लोकांना पण सांगतो. पण या ठिकाणी मोर्जा मोरब्याचं परिवर्तन आपण करू. जेव्हा आपली सत्ता येईल ती येणारच आहे, त्यावेळेला मोरबेकरांना मोरबेकर माझ्याकडे नेहमी मागतात. मी त्यांना कधीच नाही शब्द बोलत नाही, वडील पण माझे नाही बोलायचे नाही. आणि म्हणून ही जागा निवडली आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने ज्या संख्येने पवार साहेबांना अपेक्षा होती त्या पद्धतीची आणि जास्तीत जास्त मुस्लिम समाजाने या ठिकाणी उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद आहे. या जिल्ह्यामध्ये कधी आम्ही हिंदू मुस्लिम दंगा होऊन दिला नाही. या जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिमांवर अन्याय कोण करत असेल तर त्याच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहिलो. अल्पसंख्याकांची या ठिकाणी संरक्षण करण्याची जबाबदारी ही आपली असते, जगामधलं तत्व आहे. पाकिस्तानमध्ये पण जे हिंदू आहे ते सगळे रईस आहे, पैसेवाले आहे, त्या ठिकाणी राहिले. आणि पाकिस्तान हिंदू आणि भारताचं कधी युद्ध झालं, मतभेद झाले, तर त्या ठिकाणी संरक्षण करतो कोण? एक हिंदूचं घर असेल तर सर्व मुसलमान त्या ठिकाणी बसतात आणि त्याचं संरक्षण करतात. ह्याला माणूस ही भूमिका, आणि त्या विचारातून आम्ही या ठिकाणी वाढलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये फिरताना मी नेहमी अंकुले साहेबांचं नाव घेतो. तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी एकटा माणूस आहे की अंकुलेंचं नाव घेतो, खानविलकरांचं घेतो. आम्ही आयुष्यभर त्यांच्या विरुद्ध लढलो, पण अंकुले साहेबांची जी दानत होती त्यांना आम्ही 4 वेळा पाळले पवार साहेब. पण काउंटिंग संपलं, काउंटिंग रात्रभर चालायचं आणि पहाटेपर्यंत संपायचं. शाप यायला पडल्यानंतर सुद्धा आमच्या घरी यायचे, पुराने तुमच्या आम्हाला पाडलं पुन्हा बघू. ही दानत, ही दानत. कोण म्हणतो की अंतुलेपेक्षा विकास केला? मी त्यांचं नाव पण घेत नाही. अंतुले हे अंतुले होते, हे अंतुलेचं नाव चोरतात आणि आज वेगळ्या तरीचे मागतो. हे अंतुलेचं नाव घेत आहे, त्याला प्रेम नाहीये. प्रेम असत तर अंतुलेला औरंगाबादला जायला लागलं नसतं. तुम्ही विसरले, तुम्ही विसरले. आम्ही विसरू विसरू. हा, कोणी पाठवले?
तटकरींनीच मागतो. हा इतिहास आहे या जिल्ह्याचा. आणि म्हणून ज्याने ज्याने मोठा केला, आठवा 2001 हा पवार साहेबांकडे येणार आणि चुकलो म्हणून सांगणार, तेव्हा आपण मोर्च्यामध्ये परत भेटून द्यायची आणि पवार साहेबांना बोलायचे. बरोबर आहे ना? आणि म्हणून ही वेगळी भूमिका घेऊन ही निवडणूक आपण लढवतो आहोत. मला वाटत नाहीये, मी पण आता 70 वर्षाचा झालो, जुलै महिन्यात मी 70 वर्षाचा होईल. पवारसाहेबांच्या एवढं आम्ही काम करू असं मला वाटत नाही. एक भूमिका आणि तत्वाची भूमिका या ठिकाणी केली, कारण करणारा माणूस म्हणजे शरद पवार. त्यांचा कधी मी माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं आहे, पवारसाहेबांचा कधी शब्द पाडून द्यायचा नाही. वाद झालो, चिडलो, आम्ही केलं, अंतिम गोष्ट ते बोलतात त्याप्रमाणेच मी आणि मीनाक्षी करत आलो. मीनाक्षी विचारी गेली, पण मीनाक्षीचं जास्त प्रेम तुमच्यावर माझ्यापेक्षा जास्त होत. आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी लढाई करून आपण काम करायचं आहे. आणि या ठिकाणी पुन्हा या जिल्ह्यामध्ये गद्दार होण्याचं हिम्मत कोणालाही झाली नाही पाहिजे. ही भूमिका आपली असली पाहिजे. काय भूमिका आहे? काय भूमिका आहे? बदला आपली भूमिका ठरलेली आहे. आपल्याला बदला घ्यायचा आहे. जे या ठेपेला आहे केलं विचार आहे की ते त्याला साधा बरोबर मुळा माणूस कोण मी त्याला काय आहे मला माहिती नाहीये. फक्त 20,000 मतांनी पडले. 20,000 मतांनी 10,000 मतं मिळाली असती तर हेच खासदार असते आणि लाल दिवा घेऊन आले असते. पण बरं झालं पुन्हा आपण एवढे जवळ नसतो आलो. पुन्हा एवढे जवळ तिथे नसतो आलो. आज मला वाटतं त्यांच्या देशात जास्त काम करतो. परंतु मला वाटतं या जिल्ह्याची भूमिका नाना टिपणीस होते, खुळे होते, हे नाना पाटलांबरोबर आमच्या आजोबांबरोबर असलेले नाना पुंटे होते. ही भूमिका त्या ठिकाणी मुस्लिम पण बरेच लोक होते, कॅप्टन जगताप होते. आणि म्हणून एक चीड आहे आणि मनामध्ये संताप पण आहे. माझ्याकडे माणिक जगताप आला पवार साहेब, मी त्याला बोलवलं, मी त्याच्या घरी गेलो. आपल्याला बैठक करायला पाहिजे आणि आपल्याला सुनील लयावेला निवडून आणायचं आहे. माणिक यायला तयार नाही, बोलो माझ्या घरी जेवायला येईल. त्याला पण गपचूप बोलवलं आणि मध्ये त्या दोघांमध्ये वाद झाला. त्याला माणिक तुझे मी पाय धरतो या वेळेला माझा आई. आणि माणिक म्हणाला, तिथेच बोलला, बाई आणि मला 3 वेळा फसवलेला आहे माझी. मला पुन्हा हा फसवणारच आहे पण तुम्हाला मी नाही बोलू शकत नाहीये. माणिकच्या घराण्याकडे आमचं वेगळं नातं होत. बोल मी जामीन राहतो. आणि त्यांनी कराचं तेच केलं. माणिकला चांगल्या मतांनी पाडला. माणगाव मल्लकरांनीच पाडला. माणगावची जी मतं आहेत त्यांनीच पाडला. आणि म्हणून त्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. या ठिकाणी मी आज जास्तीत जास्त वेळ देत असताना माण मतदार संघाकडे लक्ष देतो आहे. तिथे पण गद्दार आहेत. तिथे साहेब तुमचे पण गद्दार आहे, तुम्हीच केले त्यांना आमदार. आणि म्हणून मी पुढल्या वेळेला माणमध्ये आमदार माझी मुलगी होणार आहे, जगतापची पोरगी होणार आहे. आणि म्हणून ही जी भूमिका आहे असे गद्दार लोकांनी नावं घेतली पाहिजेत. आम्ही अजून सुद्धा आमचं असं भांडण, पण यांची जी गद्दारी आहे अशी गद्दारी अंकुले साहेबांनी केली नाही, अशी गद्दारी खानविलकरांनी केली नाही. राजकीय डावपेच शिकार असते. आज खानविलकरांच्या घरात बसायला एक सोपा पण नाहीये. गेली 4 वर्ष ते निधन होण्यापूर्वी त्यांची आमची मीनाक्षीची चांगली गोष्ट झाली आणि त्यांनी अनेक आमची आठवणी आणि आपल्या लढाई सांगितल्या. आणि म्हणून ही आघाडी आता एका पुरती निवडणुकीपुरती नाही, ही आघाडी पुढे 10 वर्ष आपण चालवण्याचा निर्णय आम्ही मंडळीने घेतला. साऊथचे जे पक्ष आहेत हे सर्व पुरोगामी आणि वेगळ्या विचाराचे आहेत, बहुजनवादी विचाराचे साऊथचे पक्ष म्हणून बरेचसे आहेत.
इंडिया आघाडीमध्ये काम करण्याची पवार साहेबांमुळे मला संधी मिळाली आणि त्याचं पुणेपूर संबंध वाढण्यामध्ये मी कसा आहे तुम्हाला माहिती आहे. सभा आली की मी त्या ठिकाणी सर्वांना वेगळ्या तऱ्हेनं आपलं नातं जोडण्याचं काम करतो. इंडिया आघाडी भरी भक्कम होणार आहे आणि या देशाचे पंतप्रधान कोणी बोलो राहुल गांधीच होणार आहे. आणि म्हणून प्रवीण तुम्ही डबल काम केलं पाहिजे, तुम्ही आम्हाला सांभाळलं पाहिजे, उलट तुम्ही करता आला आम्हाला सांभाळा. म्हणजे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आपल्याला वेगळे वातावरण करायचंय. मी मुस्लिम तमाम रायगड जिल्ह्यातल्या मुस्लिम समाजाला धन्यवाद देतो. ज्या पद्धतीचा प्रतिसाद तुम्ही या बैठक दिला आणि सभेला दिला ते मी कधी आयुष्यात विसरणार नाही. आम्ही अनेक आपण बैठका घेतल्या पण मनापासून या ठिकाणी लहान थोर तुम्ही या ठिकाणी जमलेत, आमच्या अपेक्षेपेक्षा जमलेत, हे आम्ही कधी विसरणार नाही. आणि म्हणून या जिल्ह्यामधलं वेगळं निवडणुका मी 62 सालापासून बघतो. 57 साली मी 3 वर्षाचा होतो तरी मला माहिती आहे. मी निवडणूक मला आठवते आणि कशा प्रकारे निवडणूक झाली काय मला माहिती नाहीये. परंतु ही निवडणूक आपल्याला ऐतिहासिक करायची आहे. आपल्याला गीतेना एवढ्या मताने निवडून द्यायचं आहे आणि तुम्ही मंडळींनी साथ दिली तर महाराष्ट्रातल्या 1 नंबरची सीट रायगडची आली पाहिजे ज्या मताने. मिटिंग आहे कशाला तिथे एवढ्याशा 200 आम्ही भव्य मांडल्यात खुर्च्या, तिथे 100 खुर्च्या मांडल्यात, जास्त खुर्च्या मांडल्या नाही आहेत. त्याबद्दल पण तुम्हाला धन्यवाद पूर्वेकरांना यांना. या ठिकाणी मुस्लिम समाज येऊ शकत नाही, त्यांच्या 100 खुर्च्या आहेत आणि जास्ती जागा घेतली त्यांच्या 200 खुर्च्या राहू शकतात. आणि म्हणून त्यांची हिंमत असेल अजून 2 तास साहेब या एका बेंच स्टेजवर या. पवार साहेब आम्ही सगळे आहोत, तुम्ही पण या, आपण इथेच बोलू आणि काय मुस्लिम समाजाला किती तुम्ही साथ देणार आहात आणि काय करणार आहे हे आव्हान आहे. ते आहे तिथे आम्ही येतो तुमच्याकडे येतो पण तुमच्याकडे जागा नाही. तुम्ही 200 खुर्च्या बसवणार आहे, तुम्ही 5000 खुर्च्या मांडल्यात, बाहेरची लोक तिथे बरी बरीच आहेत. तर आपलं आव्हान आहे या ठिकाणी मोरब्यामध्ये एका पवार साहेबांबरोबर तोंड दाखवण्याची तरी हिंमत आहे का ते बघून दे आपल्याला. आपल्याला पण कळेल काय नाही काय नाही आहे. म्हणून या माणसानी त्याला नको तेवढा मोठा केलेला आहे, नको तेवढा मोठा केलेला आहे. अरे दादाला कोणी मोठा केला, दादाला कोणी मोठा केला आणि दादाला वाढवला कोणी, दादाला म्हणजे अजित दादा बाबा, अजित दादाला वाढवला कोणी. मी एवढंच सांगतो तुमच्या मनातली चीड बघून मला आनंद होतो आहे. वेळेची म्हणण्या मर्यादा आहे पण अजून आपल्याला 2 तास सभा चालवायची आहे. तुम्हाला कळलं असेल काय आहे ते, तुमची तयारी आहे ना. म्हणून आपल्याला 2 तास सभा चालवायची आहे. बघूया काय होते. मी पण मुद्दा उशिरा आलो पवार साहेबांना घेऊन. बरोबर आयडिया आहे ना माझी. ही जी मजा आहे ना अशी मजा आपली अनेक निवडणुका आपण लढवल्या पण ही मजा काही मोरब्यातली आज वेगळीच आहे. आणि म्हणून कारण इकडे आहे वाढवल्या पाप ह्याच पण आहे ना. अनिल तटकरेचा सुद्धा पाप आहे का नाहीये. अनिल तटकरे बँकेमध्ये नोकरी करायचा, सांग ना बोल. मी पाडली या ठिकाणी अनिल तटकरेने त्यांना वाढवलं, कष्ट करून वाढवलं. उद्योग धंदा असो आणि सगळं असो हे मी माझ्या डोळ्यांनी बघितले, मी माझ्या डोळ्यांनी बघितले. अनिल तटकरेने निर्णय घेतली ती चालवायची
यांनी पैसे घ्यायचे, याचं डोकं सगळं करायचं आणि काय करायचं, हे सगळं पाप आम्ही करायचं आहे. आणि म्हणून त्याचा पण बदला त्याला घ्यायचा आहे. आज आले का त्याला काही गरज नाहीये, आणि त्याला ह्याच्यापेक्षा काही मोठं पण व्हायचं नाही, त्याची इच्छा नाहीये. पण भाई तुला फसवलं, मला फसवलं, साहेबाला फसवलं, याला आता गाडण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने करायचं आहे. आणि म्हणून मित्र, रायगड हे सहन करत नाही, इथला कुठलाही समाज हे सहन करत नाहीये. त्यांना वाटत पैशाची मस्ती आहे, सत्तेची मस्ती आहे. खरं एका गावामध्ये दोन आचारसंहितेमध्ये लिहिलेलं आहे, एका गावामध्ये एका वेळी दोन सभा द्यायच्या नाहीत. आमची सभा आम्ही 15 दिवसापूर्वी घेतली आणि आज मी शासकीय यंत्रणेला पण इशारा देतो, मी एसटीना आणि कलेक्टरना पण बोललो, पण मला वाद करायचा नाहीये. या गावामध्ये या देशाचे आणि या राज्यातले सगळ्यात सिनियर नेते यांची बैठक होत असताना या ठिकाणी समोरासमोर मिटिंग आणि एका वेळेला मिटिंग लावण्याची जी हिंमत दाखवलेली आहे, त्याचे आपल्याला खऱ्या अर्थानं मतदान करून आपल्याला त्याचा निषेध करायचा. काय होती, सकाळी 10 वाजता त्यांची बैठक होती आपली, आपण आपल्याला 4 वाजता सांगितली 4 ते 10, परत मिटिंग करून सत्तेच्या जोरावर एसटीला सांगून या इथे बदले, याच्यामध्ये आचारसंहितेचा भंग होतो हे पण निवडणूक अधिकाऱ्यांना सांगतो. 10 वाजताचा त्यांचा प्रोग्राम आमच्या जवळ आहे, गीते साहेब तुमच्या जवळ आहे का नाहीये, 10 वाजता सकाळी बैठक, आपली बैठक होते म्हणून त्यांनी पुन्हा लावली. किती मस्ती आणि किती लाचारी अधिकारी करतायत आणि घाबरतायत, लाचारीपेक्षा मी घाबरतो म्हणून सांगतो. परंतु यानंतर सत्ता आमची पण येणार आहे, लक्षात ठेवा. तुमच्या आपल्याला तसं वागायचं नाही, आपल्याला तसं वागायचं नाही. त्यांनी काय मारली म्हणून आपण वासरू मारायचं नाही, ही आपली नीती आणि आपली प्रिन्सिपल आहे. परंतु ही मस्ती या ठिकाणी, आमची सभा असेल, नित्यांची सभा असेल, ठीक आहे, पण पवार साहेबांची सभा ज्यांनी तुम्हाला वाढवलं, मोठवलं, मोठं केलं, तर त्यांची सभा आम्हा आमचा सगळा चार्ज पवार साहेबांकडे दिला आमच्या वडिलांनी, आम्ही केलं ते म्हणतात, माझ्या रागवतात सगळे लोक, पण ज्यांनी दिलं ते त्यांना वाटतं जाऊन दे एकदा होऊन दे, शेवटचा एंड केला त्याचा. एक एक तुम्हाला माहिती नाही काही, जे 11 सीट आल्या त्या शेका पक्षाच्या पाठिंब्याने आल्या, तेव्हा शेका पक्ष बरोबर होता म्हणून 11 सीट आल्या, नाही तर 4 सीटवरच राहणार. किती काय दिली सत्ता याला, याला कॅबिनेट मंत्री केलं, राज्यमंत्री केलं, कॅबिनेट मंत्री केली, जी आर्थिक दृष्ट्या जास्त बजेटची सगळी खाती पवार साहेबांनी करा दिली, नाही काय केलं नाहीये. त्याच्याकडे भरपूर खोके आहेत रे, फक्त आता नातवाला आमदार करायचं राहिलंय. बरोबर आहे, बरोबर आहे ना, नातवाला आमदार करायचं राहिलं, एवढं घेतलं तरी वेगळ्या तऱ्हेनं. एक भूमिका सांगतो, किस्सा सांगतो, शेका पक्षाला 3 सकाळी 4 वाजता विलासरावांचा फोन आला आणि तुम्हाला 3रं मंत्रीपद देतो, सह्याद्री च्या सह्याद्रीचं भवन आहे, पूर्वीचं तिथे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान होतं पवारसाहेब, त्या ठिकाणी गेस्ट हाऊस केलं, तिथे 2 तास बैठक झाली. मी एकटाच सांगत होतो, पहिलं आमचं मुख्यमंत्रीपद मोहन पाटलाला दिलं पाहिजे. माझी सख्खी बहीण ती पण सिनियर होती, ज्यानं नाही, मी जिल्हा चिटणीस आहे, मी आदेश देतो की आमचं पद आम्हाला पहिलं मोहन पाटलाला, मग मीनाक्षी पाटलाला द्या. हे सांगणारी दानत आमच्यासारखे जयंत पाटील या ठिकाणी व्हायला पाहिजे. साहेब जिल्ह्याला माहिती आहे सगळ्यांचे फोन येते नानांपासून, हे काय करतात मी बरोबर नाही करत, मीनाक्षीचा पहिला प्रेम ठेवा, सिनियरिटी आणि ज्यांनी घालवली वर्ष त्यांनी
त्यांचे त्या मोहन पाटील पण त्याच तोडीचे काम होते. मोहन पाटलांना पण मंत्री आम्ही केलं, मी केलं, सगळ्यांचा विरोध होता एन डी पाटलांपासून. नाही नाही मोहन पाटलाला नको, आपण मीनाक्षीलाच करू, आणि दुसरं मागावून ठरवू तिसरं पद घ्यायचं की नाही. हे आम्ही करणारं काम हा विचार का? आम्ही वैचारिक बैठकीतून तयार झालेले कार्यकर्ते आहोत. आम्ही सेक्युलर समजतो. सेक्युलर बनताना आम्ही अभ्यास वर्गात गेलो. अभ्यास वर्गातून तयार झालेले आम्ही कार्यकर्ते आहोत. आमचं तत्व आणि विचार आम्ही कदापि सोडणार नाहीये. एका दिवसात काल ते मोदींना शिव्या देत होते आणि एका दिवसामध्ये मोदीचे गोडवे लागतात. दादा बोलतात मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आम्हाला मत द्या. इतक्या दिवस काय करत होते तुम्ही? ही सगळ्या गोष्टी आपल्याला लोकांपुढे समजवून सांगायच्या. मला वाटतं की आता 10-15 दिवसच निवडणुकीला राहिलेले आहे. मला तुमच्या समाजाकडनं एक शब्द पाहिजे. या जिल्ह्यातलं जे वातावरण आहे, की कर्नाटकचं सरकार कोणी आणलं? मुस्लिम आणि ख्रिश्चनांनी आणलंय. मुस्लिम आणि ख्रिश्चनांनी आणलंय. कशावर आणलंय? फक्त पर्सेंटेज वाढून. मताचं पर्सेंटेज 93% होत मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाचं कर्नाटक मध्ये. ते पर्सेंटेज रायगड मध्ये तुम्ही दिलं पाहिजे ही माझी मागणी आहे. नाही मला तुमच्याकडे कसम खाऊन, मी येतो मशिदीमध्ये कसम खाऊन पाहिजे आहे की या ठिकाणी पर्सेंटेज महिलांचं पण पर्सेंटेज सगळं मोठ्या प्रमाणात पाहिजे आहे. आपला विजय कितीतरी मताने होईल. सेका कक्षाचा पाठिंबा असतानाही गीतेने 4,57,000 मत आणि आमचा पाठिंबा असून 84 आणि त्याच्यामध्ये ही भूमिका असताना 10,000 मत गिरी असते किती असते म्हणजे आमचं नाव आणखीन टाकलं असत. आमचा पाठिंबा असताना इथे निवडून आले की आमचं बरोबर झालं नसत. या जिल्ह्यामध्ये आमची शेता पक्षाची 5,00,000 रुपये आहे. अलिबाग मध्ये आमची 1,10,000 मत आहेत. तटकरीने गद्दारी केली म्हणून आमची सीट गेली. आम्ही त्याच्यावर भरोसा करून राहिलो आणि आम्ही काय एवढं सिरियसली काम केलं नाही. आज सुद्धा धैर्यशील पाटील पडला, त्याला पण 90,000 मत पडली आणि तटकरीने आम्हाला मतदेची कबूल केली होती. एक विशिष्ट विचार घेऊन, गोर गरिबांचं आणि कष्टकऱ्यांचं कामाचा बांधिलकी घेऊन आम्ही आमचा पक्ष चालवतो. आम्ही कधी इकडे बदललो नाही, तिकडे बदललो नाही. आमचा पक्ष आम्ही कधी सोडला नाही आणि मरलो मरेपर्यंत सोडणार नाही. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये जेव्हा शेका पक्षाच्या बाजूने असतो त्याचा विजय होतो ही देश आहे. अरे पवार साहेब तुम्हाला पण इकडे आम्ही भरभरून मत देतो मावळमध्ये. मावळमध्ये पण आपलाच उमेदवार होणार आहे. या ठिकाणी आघाडीचाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार आहे. काल मी रात्री पण कर्जतमध्ये गेलो होतो आणि कर्जतमध्ये त्या ठिकाणी लोकांच्या भेटीघाटी घेतल्या. 11 वाजेपर्यंत मी कर्जतमध्ये होतो. काल 6 वाजता केल्यानंतर. आणि म्हणून यांचे किस्से अनेक आहेत. किस्से आपल्याला सांगावे लागतील. पण पवार साहेबांनी याने मुलाला वेळ द्यायला पाहिजे म्हणून मी जास्त वेळ आता घेत नाहीये. पण काटा आपला 10 वाजेपर्यंत चालला पाहिजे. इथे साहेब तुम्हाला पण बोलायला जास्त वेळ देतोय आम्ही. उद्या काय मला घर आज एवढ्या मोठ्यापणा पहिल्यांदाच मी 20 दिवसांनी बोलतोय. त्याला पण माहिती आहे मला बोलताच येत नव्हतं. कारण मीनाक्षीचं निधन झाल्यानंतर एवढे लोक आले भेटायला की रोज 4-5 हजार लोक भेटायला यायचे. पण आमच्या वडिलांनी सांगितलेलं खरं एक गोष्ट आहे, मीनाक्षीचं निधन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठण्याच्या आधी 8 वाजेपर्यंत 8 वाजता पवार साहेब आमच्या दारामध्ये होते सांत्वन करायला. ह्याला धाडस म्हणता. आणि सपत्नी ते आले 8 वाजता बरोबर निघाले आणि 9 वाजता पेजारीला त्या ठिकाणी आले होते. आणि हजारो लोक आम्हाला आनंद आहे, हजारो लोक रोज सकाळीपासून आमच्या घरात येत होते. 250 आमदार आजी माझी आमच्याकडे येऊन गेले. त्याला कारण
आम्ही आमचा विचार आणि बांधिलकी सोडली नाही, हेच आमचं पुण्याचं काम आहे आणि गद्दारी कधी केली नाही. आपण पाठीमध्ये कधी खंजूर कसणार नाही, समोरून काय करत असेल तर वाट टाकण्याची आपली दानत आहे. आणि म्हणून आम्ही प्रभाकर पाटलांचा आम्ही मुलगा आहे. या जिल्ह्यामध्ये विकास कोणी केला, गावोगावी डांबरी रस्ता कोणी दाखवला पहिला या जिल्ह्यात, जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी. या गावातला पण रस्ता कोणी केला पहिला, आपण केला. वडिलांनी केला आमच्या. पाणी योजना असो सगळी असो, ही बांधिलकी घेऊन आम्ही काम करतो. आम्हाला पद पाहिजे असं नाही. आणि मला आनंद वाटतो मोरब्यामध्ये येताना, माझ्या घरी पासलम आज सुद्धा 40 वर्ष झाली, पक्षापासून हल्ला नाही आणि सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी आलेला असलं. एवढा एवढा झालं तर बायको बांधून ठेवेल त्याला, बरोबर नाही ना बायको? याच्यापेक्षा डबल शेकडा पक्षाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी वेगळं काम आहे. मी थोडा नाराज आहे, असलमच्या बायकोला आपण धरल्याप्रमाणे सरपंचाचा राजीनामा द्यायला लावला. पुढल्या वेळेला दिला का आपल्याला? दिला का? उपसरपंच पण आपल्याला केला नाही, ही दांतीची गोष्ट आहे. आणि म्हणून तटकरेचा नायनाट करण्याची ताकद फक्त तुमच्यामध्ये आहे. तुम्ही जे वातावरण तयार केलं मुस्लिम समाजाने, तो म्हणतो मुस्लिम इथे घेतो तिथे घेतो, असं होत नसतं. अंतुले आहेत, अंतुले ते अंतुले होते. अंतुलेला मुस्लिमांपेक्षा हिंदूंची मतं जास्त पडायची. गावोगावी जायचे, भेटायचे, आम्ही त्यांच्या विरुद्ध प्रचार करत असता मसल्याच्या रेस्ट हाऊसवर एका रूम मध्ये किंवा आचारसंहिता एवढी कडक नाही दुसऱ्या रूम मध्ये आम्ही राहायचो. ते विचारायचं काय, भाकरी बिकरी आणलीत का मला पण द्या. ही दानत हे मला वाटत नाही. तटकरीने विकास केला का? स्वतःचा विकास करून घेतला. आणि मुस्लिम समाजाला मी धन्यवाद देतो आणि तुम्हाला शब्द पण देतो, जी भूमिका घेऊन तुम्ही आज या जिल्ह्यामध्ये काम करताय ते आम्ही कधीच विसरणार नाही. आघाडी कधीच विसरणार नाही, पण शेका पक्षान जयंत पाटील कधीच विसरणार नाही. कुठल्या याच्यामध्ये गेलात तर मुस्लिम जे येतात मुरुडला जा, रोयाला जा. परवा शेडगेच्या घरामध्ये मीटिंग घेतलो, 50% मुस्लिम तरुण मुलं होती. म्हणजे त्यांना वाटतं आणि स्वतःच्या खर्चाने आमच्या अलिबाग तर एवढे कधी जात आली मला कधीच एवढा फिरला नाही आयला. आमचा विरोध आहे त्यांचा, पण ते प्रचाराला कधी फिरले नाहीत. अलिबाग स्वतः वर्गणी काढून इकडे गेलो तिकडे गेलो,